हरे कृष्ण. आज मी माझा व्हिडिओ बंद ठेवला तर चालेल का? चालेल तर माताजी. चालेल ना? कारण माझी नात माझ्या मांडीवर आहे म्हणून. बरं, चालेल. आता आपण सुरू करूया. प्रथम मी मंगलाचरण म्हणते. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आपला 8वा अध्याय झालाय. आता आपण 9वा अध्याय जो आहे तो आज सुरू करणार आहोत. तर मला सांगा 8व्या अध्यायाचं नाव काय होतं? वर्जनीय अपराध माताजी. हो, मग आता ते धडा आपण तो शिकल्यानंतर, अध्याय शिकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं की आपण किती अपराध करतोय रोज? बरोबर ना? हो हो. वाटतंय ना? मग हो ठीक माताजी. आहे. मग आता जो 9वा अध्याय आहे तो भक्ती तत्वांसंबंधी अधिक आपल्याला माहिती देणार आहे. तर याच्यामध्ये म्हणजे शेवटचा जो 8वा अध्याय होता वर्जनीय अपराध, तर तोच आता थोडासा इकडे कंटिन्यू झालाय. म्हणजे सुरुवातच श्रील प्रभुपादांनी निंदा वरून सुरू केलेली आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला आपले आचार्य एखादी गोष्ट वारंवार सांगतात. आता नाम अपराधामध्ये एक अपराध आहे ना की तुम्ही जे वैष्णव आहेत त्या वैष्णवांच्या प्रती तुम्ही अपराध करू शकत नाही. तर हा जो नाम अपराधामध्ये तो आहे किंवा सेवा अपराधामध्ये सुद्धा तो आहे मला वाटतं. तर जो एक मिनिट मी तो पहिला महामंत्राचा प्रचार करण्यासाठी आपले संपूर्ण जीवन समर्पित केलेल्या भक्तांची निंदा करणे. म्हणजे इकडे वैष्णवांची निंदा हा एक महाअपराध आहे. तर आता इतकी मोठी गोष्ट जेव्हा आहे, इतका मोठा अपराध आहे, तेव्हा त्याबद्दल आपल्याला आचार्य जास्त माहिती देऊन सांगतात किंवा जास्त कळकळीने सांगतात. बघा, तुम्ही हा अपराध अजिबात करू नका. तर जेव्हा ते आपल्याला सांगतायत तेव्हा आपण अगदी अटेंटिव्हली ते ऐकलं पाहिजे
किंवा अटेंटिव्हली आपण त्याचा विचार केला पाहिजे, अटेंटिव्हली वाचलं पाहिजे, त्याच्यावर चिंतन केलं पाहिजे की हे अपराध असे जेव्हा आपण करतो तेव्हा काय होतं की आपण जे काय पुण्य साठवलेलं आहे, जे काय आपले पायस क्रेडिट्स आहेत ते अक्षरशः सगळे धुवून जातात. हा तर शिला प्रभुपादांनी वेळ घेतलाय, त्यांचे प्रयत्न आहेत यात आपल्याला सांगण्यासाठी की ही तुम्ही अशी वैष्णव निंदा करू नका. आणि हे यात फायदा कोणाचा आहे? आपलाच आहे. आता कलियुगामध्ये तुम्ही बघता कलियुगातली माणसं कशी आहेत? सुमंद बुद्धीची आहेत. मग त्यांचा आयु कसं आहे? अल्पायू आहे. आणि कसे आहेत ते जनरली बरेचसे जे कलियुगातली लोक आहेत ते मिसगाइडेड आहेत. बघा किती ठिकाणी अध्यात्माचे प्रचार चालू आहेत आणि प्रत्येक ठिकाणी असं सांगतात का की श्रीकृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत आणि तुम्ही त्यांचं नाम घ्या. सांगतात का? मला सांगा. सांगा बरं, हो नाही. नाही म्हणत. नाही सांगत. आणि त्याच्यामुळे लोक कशी होतात, जनरल पब्लिक हे मिसगाइडेड असतं. आणि कलियुगातली सर्वच जी माणसं आहेत ती दुर्दैवी आहेत, खूप अनफॉर्च्युनेट आहेत. कारण त्यांना आता आपल्यासारख्यांना आपल्याला माहिती आहे की फक्त आपल्याला कलियुगात नाम घ्यायचंय, पण तरी आपण ते मन लावून आपली पूर्ण शक्ती तिकडे कॉन्सन्ट्रेट करतो का? किंवा आपलं पूर्ण मन तिकडे फोकस ठेवतो का? नाही. तर अशी ही कलियुगातल्या माणसांची स्थिती आहे. आणि त्यामध्ये आपल्याला श्रील प्रभुपाद सांगतात की वैष्णव निंदा याच्यामध्ये कृष्णाची पण निंदा येते आणि कृष्णाच्या भक्तांची सुद्धा निंदा येते. तर हा खूप मोठा अपराध आहे. मग आता आपण काय करायचं? समजा जर आपण आपल्याला तर आपण स्वतःहून तर अपराध नाही करणार असं आता तुम्हाला मी सांगितल्यावर, पण कधीतरी असं होईल कोणीतरी अपराध करतय, कोणीतरी वाईट बोलतय श्रीकृष्णांच्या भक्तांबद्दल किंवा श्री कृष्णांबद्दल. मग त्यावेळेला आपण काय करायचं? आणि नुसती निंदा ऐकून सुद्धा आपण त्या निंदेमध्ये जणू काय सहभाग घेतलाय असं होतं. तर हा खूप महाअपराध आहे आणि आपल्या अनेक अनेक जन्मांची जे पायस क्रेडिट्स आहेत ते जणू काही सगळे धुवून जातात आणि आपण अगदी म्हणजे आपलं पतन होतं. तर आता समजा जर एखादा माणूस निंदा करत असेल तर आपल्याला शास्त्रांच्या बेसिसवर त्याच्याकडे आर्ग्युमेंट करता आली पाहिजे आणि त्याला आर्ग्युमेंट मध्ये खाली पाडवायला पाहिजे. हा तर आपलं शास्त्रिक नॉलेज जे आहे, ज्ञान जे आहे ते खूप चांगलं पाहिजे. मग त्याच्यानंतर समजा जर आपल्याकडे तितकं ज्ञान नाहीये, आपलं तितकं वाचन नाहीये, तर मग इकडे त्यांनी सांगितलंय की त्यांनी आपला जीव त्यागावा. म्हणजे वन शुड गिव्ह अप हिज लाईफ, इतकं सांगितलंय. यात जर दोन गोष्टी आपल्याला करता येत नाही तर मग आपण काय करायचं? लगेचच्या लगेच जिकडे निंदा चालू आहे ती जागा सोडायची आणि आपण तिकडनं जायचं. आता तुमच्या लक्षात आहे ती गोष्ट जगाई आणि मदाईची. तर जेव्हा नित्यानंद महाप्रभूंना यांनी जगाई आणि मदाई यांनी शिव्या दिल्या होत्या किंवा मारलं होतं,
तर तेव्हा हा एक अपराध झाला ना, फिजिकली त्यांना मारलं. तर लगेच चैतन्य महाप्रभूंना जेव्हा समजलं, तेव्हा ते लगेच त्वरित आले. म्हणजे तुम्ही बघा, की कृष्ण, चैतन्य महाप्रभू हे जे आहेत ते काही बाबतीत झिरो टॉलरन्स दाखवतात. त्यांच्या भक्ताची जेव्हा निंदा होते, तेव्हा ही निंदा ते सहन करू शकत नाहीत. मग इकडे श्रील प्रभुपादांनी अ, हे चैतन्य भागवत मधला एक कोट आहे. तर तिकडे त्यांनी असं म्हटलेलं आहे, मी जरा इंग्लिशमध्ये वाचते. वन हू ब्लास्फेम्स अ वैष्णवा कॅनॉट बी प्रोटेक्टेड बाय एनीवन, इवन अ पर्सन as strong as Shiva. If he blasphemes a Vaishnav, he is sure to be destroyed. This is the verdict of the Shastras. हा, तर असं आहे की आपण अनेक जन्म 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 अ, आपल्याला हे जे पाप केलेलं आहे, मोठा अपराध केलेला आहे, त्याचे परिणाम अनेक जन्म आपल्याला भोगावे लागतात. तर एक चैतन्य चरितामृतामध्ये एक सुंदर पास्टाईम आहे. तर एक लीला आहे. त्या लीलामध्ये आता चैतन्य महाप्रभू हे काय करायचे, आपल्या भक्तांबरोबर आणि आपल्या अ, भक्तांबरोबर आणि इतरांबरोबर सुद्धा ते संकीर्तन करायचे. तर ही गोष्ट माहिती आहे ना तुम्हाला, की ते संकीर्तन करायचे. इनफॅक्ट संकीर्तन मूव्हमेंट ही त्यांनीच सुरू केली. तर तिकडे नवद्वीप मध्ये एक ब्राह्मण राहत होता. त्याचं नाव होतं गोपाल चक्रवर्ती. त्याला गोपाल चपला पण म्हणायचे. तर हा जो गोपाल होता, हा ब्राह्मण होता आणि हा बघत होता की चैतन्य महाप्रभू जे आहेत हे खूप संकीर्तन करतायत. सगळे त्यांच्या बरोबरचे जे भक्तगण आहेत त्यांच्या चेहऱ्यावर खूप आनंद दिसतोय. तर त्याला मत्सर वाटत असे चैतन्य महाप्रभू आणि त्यांच्या भक्तांचा. आणि तो बघत असे नित्य चैतन्य महाप्रभू हे श्रीवास ठाकूरांच्या घरी येत असे आणि तिकडे त्यांचं संकीर्तन खूप वेळ चालत असे. संध्याकाळी रात्री हे संकीर्तन चालत असे. तर त्यांनी ठरवलं या गोपालनी, की आपण आता हा जो श्रीवास आहे ना, याला डिफेम करूया. हा, हे सगळे जे चैतन्य महाप्रभूंचे जे भक्तगण होते, ते सगळीकडे पॉप्युलर होते एकदम. आणि ते सुद्धा स्वतः संकीर्तन करायचे. हे जे श्रीवास ठाकूर आणि इतर जे भक्तगण होते ते. तर आणि बघा आता अ, साधा म्हणजे हा जो गोपाल होता, हा किती मत्सरी होता. याला साधा आनंद, भक्तांचा आनंद बघून अ, अ, त्याला राग यायचा किंवा भक्तांचा आनंद त्याला बघवायचा नाही. म्हणून या गोपालनी काय ठरवलं, की चला आता मी या जो अम, अम, श्रीवास ठाकूर आहे, अ, मी असं काहीतरी करीन की सगळे लोक आता या श्रीवास ठाकूरांची निंदा करू लागतील. म्हणून त्यांनी काय केलं, की ज्या ज्या गोष्टी दुर्गा पूजेसाठी लागतात, त्या गोष्टी रोज तो त्यांच्या घराबाहेर ठेवत असे. म्हणजे दुर्गा पूजेला असं म्हणतात की दारू लागते किंवा ते हे एखाद्या बकरा बळी देतात दुर्गेला. तर असं मांस म्हणजे असं त्यांनी म्हटलंय पॉट ऑफ वाईन, मीट अँड रेड क्लॉथ. तर अशा गोष्टी ते श्रीवास ठाकूरांच्या घराबाहेर
ठेवायच्या. आणि मग श्रीवास ठाकूरांच्या लक्षात आलं, की काय बरं चाललंय, इकडे कोण रोज ठेवतंय? आणि मग त्यांना समजलं, की हा जो गोपाल आहे, हा असं करतोय. पण त्यांनी काही ॲक्शन घेतली नाही आणि त्यांना माहीत होतं, की हा का करतोय ते. हं. आणि इतर ज्या नवद्वीपमध्ये जी माणसं राहत होती, यांना लक्षात आलं, की हा गोपाल आहे, हा मत्सरी स्वभावाचा आहे आणि तो मुद्दामून असं करतोय. मात्र श्रीवास ठाकूरांच्या घरी दुर्गा पूजा चालत नाही. तिकडे फक्त कृष्णाची पूजा चालते, संकीर्तन चालतं. अ, असं त्या इतर जे लोकल गावकरी होते, त्यांना हे माहीत होतं. आणि मग काय झालं, की हा त्याने अपराध केला आणि 3 दिवसाच्या आत त्याला कुष्ठरोग झाला, लेप्रेसी. आणि इतकी लेप्रेसी झाली त्याला, सगळीकडे त्याच्या हातापायावर जखमा झाल्या आणि खूप त्याला त्रास झाला. आणि मग त्याला अ, त्याचं घर जो जिकडे राहत होता, घरातल्या लोकांनी त्याला घराच्या बाहेर काढलं आणि तो आता झाडाखाली राहू लागला. हं. एक दिवस तिकडनंच चैतन्य महाप्रभू चालले होते आणि मग अ, गोपालनी त्याला त्यांच्याकडे माफी मागितली. हं. आणि त्यांनी जेव्हा माफी मागितली, तेव्हा चैतन्य महाप्रभूंनी त्याला माफ केलं नाही आणि उलटं त्याला म्हटलं, की "हा कुष्ठरोग जो झालाय, हा खूप छोटा दंड तुला मिळालेला आहे. खूपच छोटा दंड. त्यात काय इतकं मोठं?" हं. मग त्याच्यानंतर अ, असं मग परत काही दिवस गेले. मग हा जो गोपाल होता, यांनी काय केलं, की त्यांनी लक्षात आलं, की त्यांनी हा जो अपराध केला होता, हा श्रीवास ठाकूरांप्रती केला होता. मग शेवटी गोपाल हा श्रीवास ठाकूरांकडे गेला. त्यांना त्यांची माफी मागितली आणि मग आता वैष्णव हे कसे असतात, खूप दयाळू असतात. हां, तर मग त्यांनी त्याला माफ केलं. त्याला सांगितलं, "तू हरिनाम संकीर्तन कर, तू श्रीकृष्णाची पवित्र नामं घे." आणि मग त्याचा जो कुष्ठरोग आहे, तो बरा झाला. म्हणजे आपल्याला शास्त्रावरून सुद्धा समजतं, की आपण वैष्णवांची कधीच निंदा करू नये. तर अशा तऱ्हेने हा गोपालची जी लीला आहे, ही चैतन्य चरितामृत आदी लीलामध्ये येते. मला फक्त 2 मिनिटं द्या हां. ही गौरी झोपलीये. मी तिला जरा ठेवून येते. हरे कृष्ण. तर आपण आता बघतोय की निंदा अ, आपण जर केली एखाद्या वैष्णवाची, तर ती खूप तो महाअपराध समजला जातो आणि आपण जे काही पुण्य साठवलेलं आहे, ते सगळं, सगळं जातं आणि एका जन्माचं नाही, अनेक जन्मांचं साठवलेलं पुण्य सगळं जातं. म्हणून आपल्याला
इकडे शिला प्रभुपादांनी वेळ घेतलाय, म्हणजे एवढे आपल्याला अपराध सांगून सुद्धा आता परत हा जो 9वा अध्याय आहे भक्ती तत्वांसंबंधी अधिक विचार, याच्यामध्ये त्यांनी सुरुवातच केली आहे निंदा, जो एक महाअपराध आहे. मग हरिभक्ती विलासमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की मी जरा इंग्लिशमध्ये वाचते. When one blasphemes a devotee, a preacher of the Supreme Lord, one loses one's child, one's wealth, one's good fortune. 3 गोष्टी सांगितलेल्या आहेत बरं का. Therefore, one should not engage in Vaishnav aparad at all by hearing, by engaging in words or in a physical way. म्हणजे इतकं आपल्याला त्यांनी सांगितलंय की ऐकायचं तर नाही, वैष्णव अपराध तोंडानी करायचा नाही, म्हणजे बोलून करायचा नाही, किंवा फिजिकल वेनी, म्हणजे ज्याप्रमाणे नित्यानंद महाप्रभूंना जगाई मदाईनी त्या दारूच्या बाटलीनी असं त्यांना मारलं होतं, तर तसं सुद्धा करायचं नाही. तर हे जे आहेत, आणि आपल्याला परत सांगितलंय की अगदी मोठ्यातला मोठे म्हणजे शिव हे जे आहेत हे परम वैष्णव आहेत, टॉपमोस्ट वैष्णव. जर त्यांनी सुद्धा, जर त्यांच्या हातून सुद्धा जर असा अपराध घडला तरी देखील त्यांनी सांगितलंय की ही इज शुअर टू बी डिस्ट्रॉइड. दिस इज द वर्डिक्ट ऑफ द शास्त्रास. आता वैष्णव अपराध म्हणजे नेमकं काय, त्यात अनेक गोष्टी आहेत. पहिलं म्हणजे त्यांनी सांगितलंय वैष्णव अपराध म्हणजे त्या वैष्णवाची हत्या करणं, हा एक अपराध झाला. दुसरं म्हणजे निंदा करणं, त्या वैष्णवाची जो निंदा करतो हाही अपराध होतो. तिसरी गोष्ट, त्या भक्ताकडे, त्या भक्ताप्रती मत्सर असणे, हा सुद्धा अपराध होतो. चौथा अपराध म्हणजे जेव्हा आपण एखाद्या वैष्णवाला बघतो आणि आपण त्याला रिस्पेक्ट देत नाही, तो सुद्धा एक अपराध ठरला जातो. किंवा वैष्णवावर आपण आपला क्रोध दाखवला, राग दाखवला, हा एक अपराध होतो. आणि 6वा अपराध म्हणजे आपण एखाद्या वैष्णवाला बघतोय पण तरी त्याला बघून आपल्याला आनंद होत नाहीये, तर हा सुद्धा एक अपराध आहे. तर आता आपण हा जो अपराध आहे, म्हणजे आज आपलं थोडंसंच होईल, मी 2:15 पर्यंत क्लास घेणार काही, मला वाटतं क्षितिजा माताजी, मिनल माताजी यांना आहे ना 2:15 ला वर्ग, म्हणून घेते. आता भक्ताची, वैष्णवाची हत्या करणं म्हणजे हत्या एखाद्या वैष्णवाची केली तर मग त्याला काहीही औषध नाहीये की हे असं तुम्ही करा मग तुम्ही या अपराधातून सुटाल, किंवा असं असं काही नाहीये. या अपराधाच्या परिणामांपासून तुम्हाला सुटका मिळेल असं काही नाहीये. तुम्हाला कोणाची हत्या करण्याचा अधिकारच नाहीये. मग आता तुम्ही मला सांगा, अगोदर मी तुम्हाला वैष्णव अपराध सांगितले, पण वैष्णव अपराध सांगायच्याही अगोदर मला तुम्हाला विचारायचं आहे की आपण भक्त कोणाला म्हणतो? तुम्हाला काय वाटतं, भक्त कोण असतो? हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. जे सर्व दंड- वैष्णव सदाचार पाळतो आपले त्यो मला वैष्णव. ऐकू नाही आलं, बोला. सर्व वैष्णव सदाचार पाळतो त्यो आपले. हा, बरोबर. आणि कोणाला काही सांगायचंय? माताजी, जो देवामध्ये श्रद्धा ठेवतो आणि म्हणजे पूर्णपणे देवावर डिपेंड असतो. बरं. आणि कोणाला काय ऍड करायचंय?
बरं, आपल्याला शास्त्र काय सांगतात की जो हरे कृष्ण किंवा नुसतं कृष्ण सुद्धा एकदाच उच्चारतो हा सुद्धा वैष्णव आहे. हा, किंवा अ, आपण असं जर म्हटलं की कुठलाही जीवात्मा त्याच्या अ, स्वरूप स्थितीमध्ये किंवा त्याच्या ओरिजिनल स्टेटमध्ये तो कोण असतो? एक शुद्ध भक्त असतो. हा, पण आता या जीवात्म्याचं शरीर जे आहे ते कसं आहे शरीर? कुत्र्याचं असेल, मुंगीचं असेल, झाडाचं असेल, कुठलंही शरीर असेल त्याला. परंतु तो त्याच्या ओरिजिनल स्टेटमध्ये कोण आहे? शुद्ध भक्त आहे. तर असं जर तुम्ही म्हटलं तर तुम्हाला कुत्रा, मांजर, एखादा वृक्ष हे सुद्धा तुम्हाला सगळे शुद्ध भक्त दिसतील. तर आपल्याला लक्षात आलं पाहिजे की हे सगळे जे जीवात्मे आहेत हे श्री कृष्णाचे अंश आहेत आणि अंश असल्यामुळे आपण कधीही त्यांची निंदा करायची नसते. हे प्रथम जाणून घ्या. जो अगदी हरे कृष्णचा जप करत नसेल पण एकदा जरी त्यांनी हरे हरे कृष्ण म्हटले, कुठेतरी कृष्णाचं नाव ऐकलंय, हा सुद्धा वैष्णव झाला. आता आपण भक्ताची वैष्णवाची हत्या करायची नसते यावर आपण बोलत होतो. आता तुम्हाला माहितीये का, ती आता मी प्रत्येक याच्यावर कथा सांगत नाही तर मग आपला क्लास खूप मोठा होतो, की रामानुजाचार्य होते यांची सुद्धा हत्या करण्याचा प्रयत्न केला. हे माहिती होतं का तुम्हाला? नाही माताजी, नाही. नाही माहिती. तर यांची सुद्धा हत्या करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे त्यावेळेला कसे होते, त्यावेळेची लोक हे निराकारवादी होते आणि रामानुजाचार्यांनी सांगितलं की कृष्ण हा निराकार नाहीये. तर असं सांगितल्यामुळे एक पर्टिक्युलर जे हे होते, म्हणजे जे फॉलो करत होते निराकारवादी, तर त्यांना खूप राग आला. तर अशा तऱ्हेने काही जण की माझं तत्वज्ञानच बरोबर आहे, इतरांचं नाही, तर इतर जे उलट बोलतायत तर त्यांची आपण हत्या करायची. तर आता सर्वात साधं उदाहरण जे आहे किलिंग अ डिवोटी किंवा याची हत्या करणे, म्हणजे हिरण्यकश्यपू आणि प्रल्हाद. हिरण्यकश्यपूनी अनेक तऱ्हेने प्रल्हादला मारायचे प्रयत्न केले, ते सगळे असफल झाले आणि मग त्यांनी स्वतः असं ठरवलं प्रल्हादला की आता मीच तुला मारीन, तुला नेहमी तुझं रक्षण करायला कोण येतंय, तो कुठे आहे? तर इतका त्यांना प्रल्हाद आवडत नसे हिरण्यकश्यपूला, कारण तो नारायणाचा भक्त होता, कृष्णाचा भक्त होता, म्हणून त्यांनी हत्या करायची ठरवली. आणि मग काय झालं की स्वतः श्रीकृष्ण नरसिंह अवतार घेऊन आले आणि तिकडे त्यांनी हिरण्यकश्यपूचा वध केला. तर आपण दर खेपेला एखादा वैष्णव असेल तर त्या वैष्णवाकडे अगदी दक्षतेने वागलं पाहिजे. लक्षात ठेवून की आपल्याला अपराध करायचा नाही. आपल्याला अपराध करायचा नाहीये, कुठल्याही तऱ्हेची निंदा करायची नाहीये. आता हे तुम्हाला माहितीये, हे श्री उपदेशामृतामध्ये श्लोक नंबर 6, तर आता श्लोक नाही वाचत मी, फक्त त्याचं भाषांतर वाचते, म्हणजे इकडे सुद्धा निंदेचा भाग त्यांनी आपल्याला सांगितलाय. शुद्ध भक्त आपल्या कृष्ण भावनेच्या मूळ स्वरूप स्थितीत असल्यामुळे शरीराशी तादात्म्य करीत नाही. मनुष्याने अशा भक्ताकडे भौतिक दृष्टीने पाहू नये. भक्त नीच कुळात
जन्मलेला असो, त्याच्या शरीराचा वर्ण चांगला नसो, त्याचे शरीर कुरूप अथवा दुर्बल अथवा रोगग्रस्त असो, आपण अशा कोणत्याही गोष्टीला महत्व देऊ नये. आणि जर आपण महत्व दिलं तर ते काय होतो, तो वैष्णव अपराध होतो. साधारण दृष्टीला शुद्ध भक्ताच्या शरीरात अशी व्यंगे स्पष्ट दिसत असतील, परंतु त्याच्यामध्ये अशी तथाकथित व्यंगे असली तरीही त्याचे शरीर दूषित होऊ शकत नाही. शुद्ध भक्ताचे शरीर गंगेच्या पाण्याप्रमाणे असते. कधी कधी पावसाळ्यात गंगेचे पाणी बुडबुडे फेस व चिखलाने भरून जाते, तरी सुद्धा ते दूषित होत नाही. आध्यात्मिक ज्ञानात प्रगत असलेले लोक पाण्याचे बाह्य स्वरूप न पाहता गंगेत अवश्य स्नान करतात. मग इकडे आपल्याला श्रील रूप गोस्वामींनी सांगितलंय बघा, आपलं भौतिक जो दृष्टिकोन असतो तो भौतिक आपला चेतना इतकी भौतिक असते की भौतिक दृष्टिकोन आपण एका वैष्णवाला सुद्धा अप्लाय करतो. तर हे अगदी चुकीचं आहे. आपल्याला सांगितलेलं आहे, हे उपदेश अमृतामध्ये सांगितलेलं आहे. आणि कुठल्याही भक्ताची निंदा आपण करू नये. आता मी तुम्हाला एक ते उदाहरण दिलं, गोपालचं उदाहरण दिलं, त्याच्यानंतर चैतन्य चरितामृतामध्ये सुद्धा अनेक उदाहरणं आहेत की आपण कधीही भक्ताची निंदा करू नये. सगळ्यात मोस्ट फेमस उदाहरण म्हणजे हरिदास ठाकूरांचं, की तो हरिदास ठाकूरांकडे खूप वैष्णव येत असे आणि तो मुस्लिम असून देखील तो श्री कृष्णांची नावं घेत होता. त्याच्यामुळे जो तिकडचा लोकल काझी होता त्यांनी ठरवलं की आता आपण या हरिदास ठाकूरांना डिफेम करायचं, त्यांची निंदा करायची. आणि मग पुढची गोष्ट तुम्हाला माहिती आहे की कशी त्यांनी निंदा केली. तर अशा तऱ्हेने आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की हा खूप मोठा वैष्णव अपराध आहे आणि याच्यापासून आपण लांब राहायचंय. मग त्याच्यानंतर तिसरा जो आहे वैष्णव अपराधातला तिसरा प्रकार जो आहे तो म्हणजे मत्सर. आता जो गोपाल होता तो मत्सरी स्वभावाचा होता आणि मत्सरी स्वभावाचा असल्यामुळे त्यांनी सुद्धा ठरवलं की आपण या श्रीवास ठाकूरांची निंदा करायची. आणि मग त्याला काय झाला, त्याला कुष्ठरोग झाला. किंवा तुम्ही आता मला सांगा, भगवद्गीतेने मध्ये श्रीकृष्णाने काय म्हटलंय मत्सर या बद्दल? हरे जे मत्सर वगैरे करतात ते कृष्णाच्या जवळ नाही जाऊ शकत. लोभ मोह मत्सर. आणि त्यांनी अर्जुनाला काय सांगितलंय 9व्या अध्यायात, की मी तुला हे गुह्य ज्ञान देत आहे कारण तू माझ्यावर कधीच मत्सर केला नाहीस आणि तू माझा अतिशय प्रिय मित्र आहे. म्हणजे आपल्याला जर ज्ञान घ्यायचं असेल तर आपण मत्सरी स्वभावाचे असू शकत नाही. आणि आपण असं नसतं की नाही मी कृष्णावर मत्सर करत नाही, पण हा जो ऑफिसमध्ये आहे ना माझा कलिग त्याच्यावर माझा मत्सर आहे, किंवा ह्या माझे जे मित्रमैत्रिणी आहेत ना याच्यावर या मित्रावर या मैत्रिणीवर माझा मत्सर आहे, असं नाही. मत्सर हा पूर्ण आपल्या हृदयातून इरॅडिकेट झाल्याशिवाय आपण श्री कृष्णांचं ज्ञान घेऊ शकत नाही. जोपर्यंत आपला कोणावर तरी मत्सर आहे त्याचं जर आपण रूट घेतलं तर मग आपण कुठे जाऊन पोचतो, श्रीकृष्णाकडे जाऊन
पोचतो. बरं, मत्सर याचा अर्थ काय आहे? याचं डेफिनेशन काय आहे सांगा? सांगा बरं, तुम्हाला काय वाटतं? हरे मत्सर कृष्णा. ही जी सेवा भावना करणे. आहे ही कशी एक्सप्लेन कराल? हरे कृष्णा. हम्म. अं, एखाद्या जी वस्तू दुसऱ्याकडे आहे आणि ती आपल्याकडे हा, नाही, त्याच्याबद्दल त्याला जेलसी बरोबर. वाटणे. आमच्या प्रेमा माताजी सांगतात मत्सर म्हणजे एनव्ही म्हणजे काय? आय लाईक व्हॉट यू हॅव बट आय डोंट लाईक द फॅक्ट दॅट यू हॅव इट. मग आता हिरण्यकश्यपू प्रल्हादचंच आपण उदाहरण घेऊया की हा प्रल्हाद एक 5 वर्षाचा मुलगा होता की ज्याच्याकडे जबरदस्त पॉवर होती. काही केल्याने हिरण्यकश्यपू त्याला मारू शकत नव्हता. त्यांनी अनेक अनेक एकापेक्षा एक मोठे प्रयत्न केले तरी देखील तो त्याला मारू शकत नव्हता. तर त्याच्यावर त्याचा राग होताच प्रल्हादवर. पण प्रल्हादचं रक्षण कोण करतंय त्याच्यावरही राग होता? सांगा बरं मला. म्हणजे प्रल्हादकडे त्याचा मत्सरी स्वभाव किंवा त्याचा क्रोध थांबला का? नाही. नाही. म्हणजे हे जे फिलिंग्स आहेत ना, जे नेगेटिव्ह फिलिंग्स, क्रोध किंवा मत्सर, हे आपण डायरेक्टली एका व्यक्तीपर्यंत ते थांबत नाही, ते कंटिन्यू होत राहतात. तर अशा तऱ्हेने हा जो मत्सर आहे ना, याच्याबद्दल आपण खूप केअरफुल राहिलं पाहिजे. कारण जोपर्यंत हा मत्सर जात नाही पूर्णपणे तोपर्यंत आपण कृष्ण ज्ञान घेऊ शकत नाही. कारण कृष्णाने स्वतःनीच अर्जुनाला सांगितलंय ना हे. मग आता ही गोष्ट तुम्हाला माहितीये का खेकड्यांची, की एक माणूस असतो आणि तो खेकडे पकडतो आणि आपल्या बास्केटमध्ये ठेवतो आणि ती जी बास्केट आहे तो आपल्या डोक्यावर घेतो आणि मार्केटमध्ये जातो विकायला. तर तो अशा तऱ्हेने आणि उघडी असते ती बास्केट. अशा तऱ्हेने का जातो? कारण त्याला माहितीये खेकड्यांचा जो मूळ स्वभाव आहे तो मत्सरी आहे. जेव्हा एक खेकडा त्या बास्केटच्या वर जाऊन त्याला बाहेर जायचंय, त्याला समुद्रात जायचंय किंवा त्याला मुक्त व्हायचंय, तर दुसरा जो खेकडा असतो तो काय करतो? तो या खेकडा जो बाहेर चाललेला आहे त्याला तो दोन्ही पायांनी खाली ओढतो. तर ही जी मेंटॅलिटी असते ना, या मेंटॅलिटीमुळे आपण कधीच मुक्त होत नाही. आणि आपण भौतिकातच राहतो, नेहमी मटेरियल मिझरीमध्ये राहतो. तर आपल्याला मत्सर जो आहे तो अगदी आपण कोणाबद्दलही आपल्या मनात मत्सर आला नाही पाहिजे. मग त्याच्यानंतर जो चौथा अपराध आहे, आता मी फक्त 1-2 मिनिटच घेते, मग आपण एंड करूया आणि पुढचा क्लास आपण मग रविवारी घेऊया. जो चौथा आहे तो म्हणजे की वैष्णवांना बघून आपण त्यांच्याकडे आदराने वागत नाही किंवा आपण त्यांना प्रणाम करत नाही. तर आता इकडे आता प्रत्येक वैष्णव आपल्याला दिसला, आपण त्याला दंडवत प्रणाम करू शकतो का? नाही. पण आपण हात जोडून त्यांना जय प्रभूजी, जय माताजी असं म्हणू शकतो का? सांगा बरं मला. हो, हो. म्हणू शकतो. असं म्हणू शकतो. आणि तुम्हाला देखील असे बरेच जण म्हणत असतील. आता मला असं होतं, मी जर चॅन्टिंग बॅग घेऊन माझ्या वॉकला गेले, तर बरेच जण मला हरे कृष्ण माताजी म्हणतात
किंवा मी सुद्धा इतरांना म्हणते ज्यांच्या हातात मला बीड बॅग दिसते. तर अशा तऱ्हेने जेव्हा केव्हा तुम्हाला वैष्णव दिसतील तेव्हा कमीत कमी तुम्ही हात जोडा. तुमच्या हातामध्ये पिशव्या असतील तर ऍटलिस्ट तोंडाने तरी जय प्रभूजी, जय माताजी म्हणा. तर हे आपल्याला आता 5वा आणि 6वा जो आहे तो आता मी नंतर घेते. 5वा जो आहे तो म्हणजे की एका वैष्णवावर क्रोध करणे, किंवा 6वा जो आहे तो म्हणजे वैष्णवाला बघून आनंद न होणे. तर हे आपल्याला खूप खोलात शिला प्रभुपादांनी, म्हणजे निंदा हे परत त्यांनी घेतलेलं आहे. वर्जनीय अपराध झाल्यानंतर सुद्धा या 9व्या अध्यायाची सुरुवातच त्यांनी या निंदेनी केलेली आहे. म्हणजे किती एम्फसिस दिलाय बघा त्यांनी, की तुम्ही वैष्णव अपराध करू नका. बरं, आतापर्यंत मी काही सांगितलंय, कोणाला काही प्रश्न आहेत का? हरे कृष्ण माताजी. मी 1 दंडवत मिनिट प्रणाम. हे करते, आपलं रेकॉर्डिंग बंद करते.